फक्त हा उपाय करा व सर्दी, खोकला, गळ्याची खरखर, छातीत जमा झालेला कफ यापासून अगदी सहजतेने घरच्या घरी लगेचच सुटका करा। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी सर्दी, खोकला, गळ्याची खरखर व छातीत जमा झालेला कफ यापासून सुटका करून देणारा असा खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। हा उपाय केल्याने छातीत जमा झालेला कफ तर निघूनच जातो, परंतु सर्दी व खोकला देखील पूर्णपणे बरा होतो व गळ्याला जर खरखर जाणवत असेल तर गळ्याची खरखर देखील यामुळे निघून जाण्यास मदत होते। म्हणजेच भयंकर खोकला, सर्दी, गळ्याची खरखर यापासून पूर्णपणे सुटका करून देण्यासाठी हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही। आणि उपाय अगदी नॅचरल असून याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, तर आपल्याला यापासून पूर्णपणे लगेचच फायदा होतो। यासाठी इथे मी एक कांदा घेतला आहे। कांद्याचे प्रथम काप करून मिक्सर मधून वाटून याचे रस तयार करायचे आहे। याप्रमाणे काप करून घ्या आणि मिक्सर मध्ये पाणी न टाकता हे वाटून घ्यायचे आहे व कॉटनचा एक स्वच्छ रुमाल किंवा कुठलाही कपडा घ्यायचा आहे व रस काढून घ्या। एका वेळेस 2 चमचे रस घ्यायचे आहे आणि ज्या वेळेस हवे त्यावेळेस ताजे रस तयार करून मग याचा वापर करायचा आहे व 1 चमचा भरून यामध्ये मध टाकायचे आहे व हे मिश्रण छान असे मिक्स करून घ्यायचे आहे। मध आणि कांद्याचे जे रस आहे हे छान एकजीव व्हायला हवे इतपत हे मिक्स करून घ्यायचे आहे। आणि जर तुम्हाला गळ्याचे इन्फेक्शन असतील तर यामध्ये 1 चुटकी भरून हळद टाकायची आहे आणि नसतील तर तुम्ही हे डायरेक्ट देखील असेच पिऊ शकतात। हे तयार झालेले मिश्रण 2 चमचे रस व 1 चमचा मध हे सकाळी 1 वेळेस, दुपारी 1 वेळेस व रात्री 1 वेळेस असे दिवसभरातून 3 वेळेस प्यायचे आहे। असे जर तुम्ही 1 दिवस जरी केले तर एका दिवसातच तुम्हाला लगेचच याचा फायदा जाणवतो। आणि जरी हा उपाय तुम्ही 3 दिवस केला तर 3 दिवसात कितीही भयंकर त्रास असेल तरी देखील निघून जाण्यास मदत होते व याचा कुठलाही साईड इफेक्ट न होता यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा देखील होतो। व भयंकर खोकला असेल, जुनाट खोकला असेल किंवा व्हायरल इन्फेक्शन पासून काही त्रास होऊन खोकला होत असेल, कफ झालेले असतील व गळ्याला खरखर जाणवत असेल तर हा उपाय न चुकता किमान 7 दिवस तरी करा। 7 दिवसात तुम्हाला पूर्णपणे बरे वाटेल। परंतु ज्यावेळेस तुम्हाला प्यायचे आहे त्यावेळेस ताजे रस तयार करून मग याचा वापर करायचा आहे। एका वेळेस जास्त तयार करून ठेवू नये। या उपायाने दम्याचा त्रास देखील निघून जाण्यास मदत होते। दम्याचा त्रास असेल तर हा उपाय किमान 3 महिने तरी करायचा आहे। आणि सर्दी, खोकला यासाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर पाणी पिताना गरम करून थंड केलेले पाणी प्यायचे आहे, म्हणजे यामुळे आपल्याला पूर्णपणे फायदा झाल्याशिवाय राहणार नाही। आणि जर दम्यासाठी करत असाल तर तुम्हाला गरम पाण्याची गरज भासणार नाही। याबरोबरच दम्यासाठी जर करायचा असेल तर यामध्ये तुम्ही हळद नाही टाकली तरी देखील चालेल। आहे की नाही साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।